नापणे येथील काचेच्या पुलावर सर्व सुविधा पुरवल्या जातील। पर्यटकांनी सुरक्षिततेचे नियम पाळून पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन पालकमंत्री नितेश राणेंनी केलंय। शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधू रत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचं एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे। सिंधू रत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे। यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो। या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल। मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच 25 लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे। होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो। आज मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे। याच दिवशी आज हा पहिला पूल आदरणीय मुख्यमंत्री हे आमचे महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळं संविधान आहे आणि म्हणून त्याच्यात वाढदिवसाची एक महाराष्ट्रातलं पहिलं काचेचं पूल आज आम्ही उद्घाटन करतो। असं आपल्या सगळ्या जणांना यांचा मनापासून समाधान साहेब, या पुलाजवळ ज्या सुखसुविधा पाहिजे होत्या त्या या ठिकाणी नाही आहे, त्या संदर्भात काय नियोजन आहे का? सुरुवात आहे आमची शेरपे ग्रामपंचायत, आमची नापणे ग्रामपंचायत, नादवडे हे आमचे सगळे जबाबदार लोक एकत्र येऊन या पुलाला साठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, मोबाईल टॉयलेट असो, इकडे पार्किंग असो, चहा पाण्याची सोय असो आणि फलक डायरेक्शनसाठी सगळ्याचे येणाऱ्या कालावधीमध्ये आज या पुलाचं उद्घाटन झालं आहे। टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळ्या सुविधा इथे उपलब्ध मिळेल। साहेब, मुख्य धबधबा खाली आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी नवीन काही प्रयोजन आहे का? काही आमच्यासाठी सुरक्षा महत्त्वाची आहे। आम्हाला जिथे योग्य वाटतं जो आहे रिपोर्ट आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भेटला त्यानुसार आम्ही हा पूल बांधलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।